बोरगाव आणि एरंजाळ. चला सामन्याला सुरुवात होते. स्ट्राईकला गणेश घरत याला आपण पाहू शकतो. गोलंदाजी मार्कवर लखन. पाहूया राईट आर्म ओव्हर द विकेटने मारा केलेला लखन. पहिला चेंडू गणेशाला. शॉर्टलाईनचा चेंडू होता मात्र भिरकावून देण्याचा प्रयत्न होता गणेशाचा, मात्र काही चेंडू पट्ट्यात आला नाही, त्यामुळे नक्कीच एक निर्धार चेंडू फेकला जातोय लखन याच्या मार्फत. लखन खूप चांगली गोलंदाजी ॲक्शन पाहायला मिळते लखन याची. पुन्हा एकदा गणेश. आता मात्र हलक्या हाताने खेळून काढतोय. त्या दरम्यान मात्र एक धाव नक्कीच मिळेल. संघाचं आणि स्वतःचं अकाउंट इथे ओपन करतोय गणेश. 4 षटकांचा हा सामना असेल. आता मात्र स्ट्राईक असेल ती किरण याच्यावर. डावखुरा फलंदाज किरण सामना केलतो लखनाच्या गोलंदाजीचा. अप्रतिम असा चेंडू, बॅटची कडा घेऊन चेंडू जातोय, मात्र त्या दरम्यान नक्कीच एक धाव मिळेल. पुन्हा एकदा गणेश स्ट्राईकवर. फुल टॉस चेंडू होता, मात्र एक धाव तर पूर्ण दुसऱ्या वेळेचा प्रयत्न करतील का, मात्र एकच धाव. चांगली गोलंदाजी दाखवतो आतापर्यंत लखन. चार चेंडूंची फेकी केली आहे, फक्त आणि फक्त 3 धावा खर्च केल्यात. आता मात्र किरण. पाहूया किरणच्या बॅटमधून मोठा फटका येईल का. चांगला असा चेंडू, कोणत्याही प्रकारची संधी देत नाही फलंदाजांना मोठा फटका मारण्याची लखन. चांगली गोलंदाजी ॲक्शन सुद्धा आहे त्याची. या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक असेल. शेवटच्या चेंडूचा सामना करेल तो म्हणजे गणेश. आतापर्यंत एकेरी धावा पाहायला मिळतात आपल्याला एरंजाळ संघाच्या फलंदाजांच्या माध्यमातून. मोठा फटका येत नाहीये. आता मात्र पहिलं षटक संपलंय. पहिल्या षटकामध्ये फक्त आणि फक्त 4 धावा खर्च केल्यात लखन याने. चांगली गोलंदाजी दाखवली आहे लखन याने. पाहूया दुसरं षटक कोण घेऊन येईल बदलापूर संघाकडनं, कारण एक नवीन संघ आपण पाहतोय. या अगोदर आपण मिजिया बदलापूर, अविनाश हा संघ पाहिला होता. आज मात्र आपण अभिषेक याचा संघ सुद्धा पाहतोय. खूप नवीन चेहरे पाहायला मिळतात या संघाच्या माध्यमातून. गोलंदाजी मार्कवर आपण पाहू शकतो दर्शन याला. ज्या प्रकारे पहिलं षटक फेकले लखन याने, त्यानंतर मात्र जबाबदारी वाढली असणार या गोलंदाजाची. लखन याने 4 धावा खर्च केल्या, त्यामुळे नक्कीच दर्शनाची सुद्धा चांगली गोलंदाजी टाकण्याचा प्रयत्न असेल. 8 ते 10 धावाच्या आत गोलंदाजी संपवण्याचा त्याचा प्रयत्न असेल. पण पाहूया किरण सुद्धा एक विस्फोटक फलंदाज आपण पाहू शकतो. डावखुऱ्याचा फलंदाज. शॉर्टलाईनचा चेंडू, मात्र फायदा काय घेता आलेला नाही त्याचा. मात्र एक धाव नक्कीच मिळेल. आणि इथे ओव्हरथ्रो होतोय आणि चांगलं कव्हर करतोय क्षेत्ररक्षक तिथे, नंतर नक्कीच इथे
आणखीन 2 ते 3 धावा मिळाल्या असत्या एरंदार संघाला, मात्र या 2 धावांनी धावसंख्या वाढते. धावसंख्या बिनबाद 6 धावा. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते बदलापूर संघाची. सलामीला आलेले फलंदाज मात्र तिसऱ्या पंचांची मागणी केली जाते. आजच्या दिवसामध्ये वारंवार तिसऱ्या पंचांची मागणी केली जाते. नरेंद्र माली जायचं आपण तिसऱ्या पंचांच्या भूमिकेत धावत जायचंय. गोलंदाजीसाठी कॉल असेल. जर आपण थ्रो गोलंदाजी केली तर नक्कीच आपल्या संघाला पॅनलाइज करण्यात येईल. त्यामुळे आपण खेळाडू वृत्ती दाखवायची आहे आणि चांगली गोलंदाजी टाकायची आहे. पाहूया किरण सामना केला दर्शनाच्या गोलंदाजीचा. सुरेख असा चेंडू, मात्र लाईन बघायला नक्कीच एक अतिरिक्त धाव मिळेल वाईटच्या स्वरूपात आणि धावसंख्या ती 7 धावा. पुन्हा एकदा दर्शन. आता मात्र पंचांकडे अपील केली जाते आणि फलंदाज बाद होतोय. पहिला आदरा एरंदार संघाला किरण याच्या रूपाने मिळतोय. नवीन फलंदाज अल्पेश, चांगला फलंदाज आहे एरंदार संघाचा. शॉर्ट लेनचा चेंडू होता, लाईन बघावी लागेल. नक्कीच एक अतिरिक्त धाव पुन्हा एकदा मिळेल वाईटच्या स्वरूपात. पुन्हा एकदा धावसंख्या वाढते. धावसंख्या होती 8 धावा. आता मात्र हलक्या हाताने खेळून काढतोय. 1 धाव मिळाली. ते दत्ता चेंडू खाली देईल त्या दरम्यान फक्त 1 धाव मिळेल. धावसंख्या 9 धावा. आता मात्र गणेश थोडासा अयशस्वी ठरलाय मोठे फटके मारण्यामध्ये, पण मात्र प्रयत्न नक्कीच करेल तो. शॉर्ट लेनचा चेंडू होता, मात्र 1 धाव इथे मिळेल. दुसरा धावाचा प्रयत्न केला जाईल का? मात्र 1च धाव. आता मात्र धावसंख्या जाऊन पोचले 10 या धावसंख्येवर. या षटकातील अजूनही 2 चेंडू शिल्लक. सामना केला तर पुन्हा एकदा अल्पेश. आता मात्र तिसऱ्या पंचांच्या डोक्यावरून हा चेंडू मारला, मात्र चांगलं क्षेत्ररक्षण तिथे पाहायला मिळालं आणि 2 धाव इथे सहज मिळतील. पुन्हा एकदा पावसाने हजेरी लावलेली दिसते इथे मैदानामध्ये. सकाळपासून खूप पाऊस पडलाय, त्यामुळे नक्कीच क्षेत्ररक्षकांमध्ये आणि गोलंदाजांमध्ये थोडासा ताळमेळ पाहायला मिळत नाहीये. शेवटचा चेंडू षटकातील पुन्हा एकदा अल्पेश. सुरेख असा चेंडू. षटक संपतोय. 2 षटकाचा खेळ संपलाय. धावसंख्या धावपलकडती लागल्या गेल्यात 12 धावा. 12 चेंडू आणि 12 धावा. बघा किती चांगल्या प्रकारची गोलंदाजी दाखवतो हा बदलापूर गाव संघ.
पहिलं तिसरं षटक घेऊन येतो म्हणजे दत्ता. खूप दांडगा अनुभव असेल या खेळाडूकडे. संघाचा वरिष्ठ खेळाडू हा बदलापूर गाव संघाचा. मात्र आता षटक दुसऱ्याकडे सोपवण्यात आलंय. अक्षय गोलंदाजीची धुरा सांभाळेल. नक्कीच दत्ता याने चांगला निर्णय घेतलेला दिसतोय. स्वतःनं गोलंदाजी करता अक्षय याच्या हातात चेंडू सोपवलाय. पाहूया सामना खेळतो गणेश. शॉर्टलेनचा चेंडू भिरकावून दिलाय लॉंग ऑफच्या वरून. मात्र आणि अभिषेक आणि तिथे थोडासा ताळमेल व्यवस्थित नाही झाला. थोडीशी दुखापत झाली असेल तर नक्कीच 2 मिनिटं थांबायचं, कारण खूप जोरात ठोकर झाली दोन्ही खेळाडूंमध्ये. परत दुसरा खेळाडू यायचे नाही त्या जागी. चालेल, ठीक आहे. चांगला प्रयत्न होता अभिषेकाचा. आणि आता मात्र लाईन बघावी लागेल. नक्कीच एक अतिरिक्त धाव मिळेल वाईटच्या स्वरूपात. धावसंख्या 1 वाढते. धावसंख्या तिथे 15 धावा. तिसरं षटक प्रगतीपथावर आहे अक्षयाचं. अप्रतिम असा झेल टिपला होता. मध्ये थोडासा चुकीचा कॉल होता तिथे आणि त्यामुळेच झेल सुटला आणि संधी मिळाली गणेशाला. आता मात्र फुल टॉस चेंडू होता. मात्र दिशाहीन चेंडू हा आणि पुन्हा एक अतिरिक्त धाव वाईटच्या स्वरूपात. थोडीशी दिशा भरकटताना दिसतो हा गोलंदाज अक्षय. झेल सुटल्यानंतर मात्र वाईट चेंडूंचा मारा करतोय. मात्र गणेश मोठा फटका मारण्यामध्ये अद्यापही अयशस्वी. आता मात्र स्लोवर चेंडू. धावसंख्या मात्र कायम. धावसंख्या 16. 2 चेंडूंचा खेळ झाला या षटकामध्ये. आता मध्ये ब्लॉकवलचा चेंडू. नक्कीच एक धाव मिळेल. धावसंख्या तिथे 17. आता मात्र स्ट्राईकला आलेला तो अल्पेश, ज्याच्यावर खूप मोठी जबाबदारी असणारी एरंदार संघाची, कारण वारंवार तो आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करत असतो. मात्र आता संघ अडचणीत सापडलाय आणि ज्यावेळी संघ अडचणीत सापडतो त्यावेळी नक्कीच चांगली कामगिरी करतो अल्पेश. बघूया आता मात्र पावसाळी क्रिकेटमध्ये तशा प्रकारची कामगिरी करेल का हा फलंदाज. आता मात्र पुन्हा एकदा लाईन बघावी लागेल. नक्कीच पंच इशारा करतात वाईटचा. एक अतिरिक्त धाव मिळेल. धावसंख्या 18 धावा झाल्या आहेत. या षटकातील अजूनही 3 चेंडू शिल्लक असतील. अल्पेश सारखा फलंदाज जोपर्यंत मैदानात आहे तोपर्यंत चांगली धावसंख्या उभारू शकतो आपल्या संघासाठी. आता मात्र बॅटची कडा घेऊन चेंडू जातोय. क्षेत्ररक्षक तिथे चेंडू अडवेल, फेकेल. त्या दरम्यान फक्त आणि फक्त एकच धाव. धावसंख्या 19. षटकातील अजूनही 2 चेंडू शिल्लक असतील. गणेश मात्र अजूनपर्यंत शांत आहे. जे फटके मारण्यासाठी ओळखला जातो गणेश, ते फटके मात्र त्याच्या बॅटमधून येताना दिसत नाहीत. आता मात्र चांगला कव्हर पॉईंटच्या वरून षटकार. वीरेंद्र सहवागच्या स्टाईलमध्ये हा मारलेला षटकार. ताकदीचा वापर केला आणि चेंडूला सीमारेषे पार धाडलं 6 धावांसाठी. 25 धावा धावफलकावरती. आता मात्र लॉंग ऑन रिजन मध्ये एक धाव. दुसऱ्या वेळेला प्रयत्न केला जाईल आणि 2 धावा सुद्धा पूर्ण. षटक संपलंय. 3 षटकानंतर धावसंख्या होती 27 धावा. या षटकामध्ये चांगली फलंदाजी दाखवली गणेश आणि अल्पेश याने. तर शेवटचं षटक असेल अजूनही शिल्लक. या शेवटच्या षटकामध्ये किती धावा कुटेल हा एरंदार संघ, कारण रबर बॉल क्रिकेटमध्ये शेवटच्या षटकाला खूप महत्त्व दिलं जातं. तर शेवटच्या षटकामध्ये खूप साऱ्या धावा जमवल्या जातात.
पाहूया स्वतः दत्ता या संघाचे संघनायक असतील, खूप अनुभव त्यांच्याकडे, स्वतः षटक घेऊन आलेत. आता मात्र फक्त आणि फक्त 6 चेंडूंचा खेळ शिल्लक या इनिंग मधला एरंजाड संघासाठी आणि या 6 चेंडूवर हल्ला चढवण्याचा प्रयत्न नक्कीच असेल एरंजाड संघाचा. पाहूया राईट आर्म राऊंड द विकेटने मारा करेल फलंदाज अल्पेश याच्यासाठी. पहिल्या चेंडूची फेकी करेल. शॉर्टलेनचा चेंडू मात्र नक्कीच एक अतिरिक्त धाव वाईटच्या स्वरूपात. धावसंख्या 1 ने वाढते. धावसंख्या होती 28 धावा. आता मात्र 6 चेंडू फेकावे लागतील दत्ताला अल्पेशसाठी. आता मात्र बॅटची कडा घेऊन चेंडू मात्र 1 धाव नक्कीच मिळेल. ते बघा किती चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं आपल्याला. तरी पाऊस पडत असला, आउटफील्ड ओली झाली असली तरी देखील चांगला प्रयत्न करतात बदलापूर गाव संघाचे खेळाडू. धावसंख्या 29 धावा. आता मात्र गणेशाच्या बॅटमधून निघालेला फटका, चेंडू गेला सीमारेषे पलीकडे. 4 धावांसाठी चौकार आणि धावसंख्या 4 ने वाढते. धावसंख्या होती 33 धावा. अजूनही 4 चेंडूंचा खेळ शिल्लक आणि गणेश सारखा फलंदाज जोपर्यंत मैदानात आहे तोपर्यंत मात्र चांगली धावसंख्या उभारू शकतो हा एरंजाड संघ. आणि गणेशमध्ये ती क्षमता आहे चौकार षटकार मारण्याची. पुन्हा एकदा दत्ताचा पुढचा चेंडू गणेशसाठी. आता मात्र चांगला चेंडू होता. 1 धाव पूर्ण. दुसरा याचा प्रयत्न होईल का इथे? नक्कीच झालाय आणि ओव्हर थ्रो पाहायला मिळते आणि 3 धावा धावून काढल्यात. बघा जरी विकेट ओली झाली असली तरी देखील किती चांगली रनिंग पाहायला मिळते एरंजाड संघाच्या माध्यमातून. धावसंख्या 36. 3 चेंडूंचा खेळ शिल्लक. सामना खेळतो अल्पेश. आता मात्र फुलटॉस चेंडू होता, मात्र त्याचा फायदा काही घेता आलेला नाहीये. मात्र ओव्हर थ्रो इथे पाहायला मिळते. वारंवार ओव्हर थ्रो, काही गरज नाहीये आणि 2 धावा मिळत आहेत. शेवटचे 2 चेंडू शिल्लक. धावसंख्या तिथे 38 धावा. 4 चेंडू झालेत. पाहूया या 2 चेंडू मध्ये मोठे फटके पाहायला मिळतील का? 50 धावा इथे पूर्ण करेल का हा एरंजाड संघ? आता मात्र गोलंदाजांना गोलंदाजी करणं खूप कठीण जाणार आहे, कारण विकेट ओली झाली त्यामुळे नक्कीच फुटवर्क मध्ये प्रॉब्लेम येईल त्यांना. आता मात्र फसवा चेंडू आणि इथे मिसफील्ड पाहायला मिळते. जिथे एकही धाव मिळते तिथे 22च्या स्वरूपात 1 धाव मिळते. धावसंख्या तिथे 39 धावा. हीच मजा आहे या पावसाळी क्रिकेटची. पाया शेवटचा चेंडू असेल. आणि एका हाताने खेळण्याचा प्रयत्न आणि षटक संपलंय. धावसंख्या होती 39 धावा. 4 षटकाच्या समाप्तीनंतर येणाऱ्या 4 षटकामध्ये 40 धावांची गरज असेल ते म्हणजे बदलापूर गाव संघाला.
या पुढील होणारा सामना वालिवली विपक्ष दहिवली गाव. तर दोन्ही संघाच्या संघनायकांनी याच्या वालिवली विपक्ष दहिवली या पुढील होणारा सामना. वालिवली संघ जर आपण इथे आला असाल तर आपली आल्याची नोंद करायची. वालिवली संघ चला एरंदार संघ लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावायचं. वालिवली विपक्ष दहिवली यामध्ये नाणेफेकी होणार आहे. चला एरंदार संघ आपण क्षेत्ररक्षण लावून घ्या. तसेच बदलापूर गाव संघ आपण फलंदाज पाठवायचे. बदलापूर संघ आपले फलंदाज पाठवायचे. हॅलो चला पंचारी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. एरंदार विपक्ष बदलापूर गाव चालू सामना आपण पाहतो मैदानामध्ये. पुन्हा एकदा घेऊन चालतोय सर्व मान्यवरांना क्रिकेट रसिकांना या महासंग्रामात जिथे पावसाळी क्रिकेट स्पर्धा 2018 चॅम्पियन चषक 2018 आपण इथे पाहतोय. पर्व पहिलं या पर्व पहिल्याचा आपला शेवटचा दिवस, आजचा अंतिम दिवस, निर्णयाचा दिवस, मेगा फायनलचा दिवस. एरंदार विपक्ष बदलापूर चालू असलेला सामना 40 धावांची गरज आहे या बदलापूर संघाला. येणारे 24 चेंडू 40 धावा कशा प्रकारे असतील या ऐकूया आपण पुन्हा एकदा या 4 षटकांमध्ये. नरेंद्र माळी पंचाच्या भूमिकेत जायचे. महेंद्र धुळे एरंदार संघाचा राखीव खेळाडू पाठवायचे. मित्रांनो वारंवार सूचना देणार नाही, आपण लाईव्ह स्पर्धा पाहतोय 3 दिवस, तर 4 धावांची पेनल्टी आहे याची नोंद घ्यायची आहे. प्रत्येक नियमांचं शिस्तीचं पालन आपण करायचं. असोसिएशनला मान्य संलग्न आपण आहात याची नोंद घ्यायची आहे. चला एरंदार संघ राखीव खेळाडू पाठवायचं. मित्रांनो वारंवार सांगणार नाही, शेवटची सूचना असेल. आणि पुढच्या संघाला सुद्धा सुवर्ण संधी असेल. नियमांचं पालन करायचंय. राखीव खेळाडू त्वरित आमच्या अतिथी कक्षामध्ये पाठवायचे, अन्यथा 4 धावा धावसंख्येतून कमी केल्या जातील याची नोंद घ्यायची. पहिलं षटक गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय. डावखुराचा गोलंदाज
पहिला चेंडू अतिशय सुंदर चेंडू गोलंदाज अल्पेश पहिला गोलंदाज आपण वापरण्यात आला एरंदार संघाकडून गणेश खरत सारखा संघनायक या संघासाठी आपण पाहतो अतिशय चांगली कामगिरी केली आपल्या संघासाठी या खेळाडूने तोच संघनायकाच्या भूमिकेत आपण इथे पाहतो लॉंग ऑफ रिजन मध्ये क्षेत्ररक्षण करताना आपण त्याला पाहू शकता तर पहिला गोलंदाज वापरला डावखुरा आता अल्पेश सामना करेल अनिकेत फुटा चेंडू मला वाटतं पंचाचा निर्णय नो चेंडू अवाक्याच्या बाहेर माहिती पंच अतिशय चांगला निर्णय आपल्याला इथे पाहायला मिळतो आमचे मुख्य पंच भारत धुळे स्क्वेअर लेगचे पंच पिनारपाडा संघाचे पंच आपल्याला राजेश अतिशय चांगली स्पर्धा आपल्याला इथे पाहतो खेळ मिलीच्या वातावरणात जी स्पर्धा आपण इथे पाहतोय ती स्पर्धेचं पहिलं वर्ष आपण इथे पाहतोय या वर्षामध्ये अतिशय चांगली सुरुवात करून दिली आम्हाला चांगलं व्यासपीठ निर्माण करून दिले पहिल्या षटकार आगाज केला अनिकेत याने अतिशयने 6 धावाने आगाज करतोय आणि संघाची धावसंख्या ठेवून ठेवतो मुसंडी मारते तर धावसंख्या धावफलकावर आपण पाहू शकता 8 धावा अतिशय सोपं असं आव्हान या बदलापूर संघाला म्हटलं तरी अवघड ठरणार नाही कारण यांना 24 चेंडू 40 धावांची गरज असताना चांगली सुरुवात करून दिली आपल्या संघासाठी अनिकेत आणि आतिशसाठी तब्बल 8 धावांची भागीदारी मैदानामध्ये आपण पाहतोय तर पहिला गोलंदाज वापरलाय अल्पेश याला एरंदार संघाकडून पुन्हा एकदा चेंडू अतिशय चांगला गोलंदाज आपण पाहतोय फलंदाजी ते बाद होतोय त्रिफलाचित फर्निचर बिघडवलंय अतिशला माघारी परतवतोय अल्पेश कमबॅक करून देतो आपल्या संघासाठी व्हेरी गुड बॉलिंग धावसंख्या 1-8 पहिला गडी बाद होतो पहिला धक्का या बदलापूर संघाला 40 धावांचा पाठलाग करत असताना आपण पाहतो मैदानामध्ये अनिकेत आणि आतिशची जोडी आतिशला अपयशाने एका षटकार मारण्यामध्ये 6 धावांवर बाद होतोय आतिश त्याची जागा भरून करण्यासाठी नवीन आलेला फलंदाज अक्षय याला आपण पाहतोय पुन्हा एकदा चेंडू बीट होतोय पंचांकडे आपण कटाक्ष टाकला जातोय परंतु पंचांचे भीष्मासारखे ठाम होते उभे होते मला आता दिसता चेंडूची सांगता येते सरळ चेंडू यष्टी रक्षकाच्या चेंडू जाऊन हातामध्ये विसावतोय तोपर्यंत कोणत्या प्रकारची धाव प्राप्त होत नाहीये अतिशय चांगली गोलंदाजी पण पाहतोय गोलंदाज अल्पेशाची डावखुरी हाताचा गोलंदाज पुन्हा एकदा दिशाहीन गोलंदाजी डाव्या यष्टीच्या चेंडू खूपच बघा पंचांच्या निर्णयाची आपण वाट पाहतोय तर पंचांचे दोन्ही हात समांतर आपण पाहतोय नियम क्रमांक 25 अतिरिक्त धावसंख्या देखील भर धावसंख्या धावफलकावर 9 धावा पुन्हा एकदा चेंडू भिरकावण्याच्या प्रयत्नात शॉर्ट थर्ड मॅन रिजन मध्ये क्षेत्ररक्षक पुरस्कार पण तोपर्यंत एकच धाव नयन चेंडू खाली येतोय चेंडूला फील करतोय तोपर्यंत एका धावेचा अवधी सिंगलला प्राधान्य 10 धावा धावफलकावर 2 डिजिट मध्ये धावसंख्या आपल्याला इथे पाहायला मिळते पुन्हा एकदा चेंडू अतिशय उसळी घेणारा चेंडू आपल्याला पाहायला मिळतो मैदानामध्ये स्वेअर चेंडू पंचांचे दोन्ही हात समांतर तर अल्पेशाचा विचार केला तर चांगली गोलंदाजी हाताळली होती अल्पेशाने पहिला चेंडू टाकला होता निर्धाव दुसरा चेंडू स्वेअर खराब चेंडू टाकला होता तिसऱ्या चेंडूवर 6 धावांचा मार खाल्ला होता आणि अतिसारख्या फलंदाजाला बाद केलं चौथ्या चेंडूवर सफलता प्राप्त केली होती पुन्हा एकदा चेंडू बॅक टू बॅक अनिकेतच्या बॅटमधून बॅक टू बॅक A1 क्वालिटीचा ब्रँडेड षटकार 6 धावांसाठी अतिशय चांगली सुरुवात या बदलापूर संघाची आपल्याला पाहायला मिळते एक बदलापूर संघ आपण परवाच्या सामन्यामध्ये पाहिला तर प्रतीक पिसेकर यांचा संघ तब्बल 75 धावा कुठून काढल्या होत्या तर दहिवली संघासमोर खेळत असताना 76 धावांचं आव्हान ठेवलं होतं तर कालच्या दिवसाचा विचार केला तर वडवली संघासमोर खेळत असताना झोबिली संघाने 83 धावांचं आव्हान ठेवलं होतं अतिशय चांगली स्पर्धा
तर धावसंख्या धावफलकावर 17 धावा, एका गड्याच्या मोबदल्यात 17 धावा धावसंख्या धावफलकावर लागली आहे. 40 धावांचा पाठलाग करत असताना अतिशय सुंदर धावगती ठेवली ती बदलापूर संघाने. 13.33च्या सरासरीने प्रति षटकामागे धावगती ठेवावी लागणार होती या बदलापूर संघाला. तर 4 षटकामध्ये 10.00ची सरासरी ठेवावी लागणार होती, पण चोख प्रतिउत्तर दिले. टी फॉर टॅग जशात तसे उत्तर देतोय बदलापूर संघ या एरंजाड संघाला. पुन्हा एकदा चेंडू अति उसळी घेणारा चेंडू आपण पाहतो मैदानामध्ये. चेंडू भिरकावून दिलाय तो एकच धावेवर समाधान. स्वेर चेंडूच्या माऱ्याने सुरुवात होते. गोलंदाजी मार्कवर संदेश या एरंजाड संघाचा संदेश. सांघिक कोट्यातील दुसरं वैयक्तिक पहिले षटक हाताळतोय. पुन्हा एकदा बॅक टू बॅक दुसरा चेंडू, खराब चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. तर या 2 धावसंख्येने 19 धावा धावफलकात लावल्यात. पण पाहू शकता अनिकेत चांगला खेळाडू, ज्याने कबड्डीमध्ये या खेळाडूचं सुद्धा मोठं नाव आहे अनिकेत याचं. तर क्रिकेटमध्ये आपल्याला नॉन स्ट्राईकवर खेळताना दिसतोय. तर शेवटच्या चेंडूवर षटकाराने आघात करून दाखवलाय. हम भी किसी से कम नाही. तर धावसंख्या विचार केला तर निर्धाव चेंडू धावसंख्या धावफलकावर 19 धावा लावल्यात. अतिशय चांगली सुरुवात या बदलापूर संघाची. 17 धावा पहिल्या षटकामध्ये जमावल्या होत्या या संघाने. तर 10.00च्या सरासरीने धावगती ठेवावी लागणार होती, परंतु पुन्हा एकदा चेंडू भिरकावून दिलाय. चेंडू सीमारेषे बाहेर 4 धावांसाठी. अतिशय चांगलं क्रिकेट या बदलापूर संघाचा आपल्याला इथे पाहायला मिळतंय. तर शेवटचा सामना आजच्या दिवसात प्रथम फेरीत शेवटचा सामना होईल. वालिवली विपक्ष दहिवली या 2 संघांदरम्यान. अतिशय चांगलं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळत आहे. तर पहिल्या दिवसात आपण पाहतोय पहिल्या दिवशी जे 12 संघ या स्पर्धेमध्ये खेळले, तर 12 संघांमधून बदलापूर संघाचा प्रतीक पिसेकर याने वैयक्तिक 15 चेंडूमध्ये 33 धावा लगावल्या होत्या. तर कालच्या दिवसात जुबिली संघाचा रोशन धुळे याने 16 चेंडूमध्ये तब्बल 43 धावा कुठून काढल्या होत्या. अशी बहादर खेळी प्रत्येक खेळाडूकडून आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक खेळाडूचे अपडेट आपल्या स्कोरर आपले गुणलेखक रोशन धुळे यांच्याकडे आपल्याला मिळेल. कधी आपण जर चुकता विचारू शकता आपल्या धावा किती, आपले विकेट्स किती, तर रोशन धुळे आपल्याला अचूक माहिती देतील. पंचांकडे दाद केले, परंतु लेग बिफोर विकेट ग्राह्य धरली जाणार नाही याची सर्व खेळाडूंनी नोंद घ्यायची. बाईच्या स्वरूपात लेग बाईच्या स्वरूपात सिंगलला प्राधान्य दिलंय. या बदलापूर संघाचे खेळाडू आपण पाहतोय अनिकेत आणि अतिशयाला. अतिशय अक्षय अतिशय चांगली सुरुवात, अतिशय चांगली भागीदारी आपल्याला पाहायला मिळते. पार्टनरशिप विचार केला तर धावसंख्या धावफलकावर 25 धावा लागल्या. जवळजवळ विजयाच्या दिशेने वाटचाल करतो. 40 धावांचा पाठलाग करतो हा संघ. तर निम्मा धावसंख्येचा पाठलाग करत असताना धावसंख्या धावफलकावर 25 धावा लावल्या. दुसरे षटक प्रगतीपथावर असताना येणाऱ्या 24 चेंडू 40 धावांची गरज असताना तर विचार केला तर अद्याप 14 चेंडू 10 चेंडूंची फेकी झाली. या 10 चेंडूंमध्ये 25 धावा धावफलकी लावल्यात. दुसरं षटक तर दुसऱ्या षटकातील 5वा चेंडू सामना करेल पुन्हा एकदा अक्षय. पुन्हा एकदा ब्लॉकला चेंडू खोदून काढतोय. चेंडू फील्ड होतोय 30 यार्ड सर्कलच्या आतमध्ये. तोपर्यंत सिंगलला प्राधान्य दिलं जातं. अतिशय चांगली सुरुवात, संत गतीने चालू असलेला सामना सर आपण पाहिला तर बदलापूर विपक्ष एरंजाड. तर मागचा सामना झाला अतिशय अतितटीची लढत झाली. आंबेशी विपक्ष बेलिवली. तर जिंकता अपयश आलं ते म्हणजे बेलवली संघाला आणि हे यश आपलं खेचून घेतलं ते आंबेशी संघाने आपल्याकडे.
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावर 17 धावा लावल्या होत्या. पहिल्या षटकात 17 धावा खर्च केल्या होत्या. गोलंदाज अल्पेशाने संदेशाचा विचार केला तर कुठेतरी चांगली गोलंदाजी केली. पहिले 2 चेंडू खराब टाकले होते, परंतु 9 धावा आपल्या एकंदरीत या षटकामध्ये खर्च करतोय. तर 19 धावसंख्या धावफलकावर 26 धावा लागतात. 13.00 ची सरासरी ठेवतो तो म्हणजे बदलापूर संघ. जर रिक्वायर्ड रन रेटचा विचार केला तर 10.00 ची सरासरी ठेवत असताना 40 धावांची गरज होती. तर कुठेतरी चोख प्रति उत्तर देतो. 13.00 ची सरासरी कायम ठेवतो आणि 26 धावा धावफलकावर लावतो. तर येणारे 12 चेंडू अद्याप येणारे 12 चेंडू 14 धावांची गरज असेल विजयासाठी. येणारे 12 चेंडू 14 धावा. चला पंच सामन्याला स्पीडअप करायचंय. सांघिक कोडे तिसरे षटक घेऊन होतो गोलंदाज किरण. पहिले चेंडू स्वेर टाकला होता. पण पाहतोय ग्रामीण क्रिकेट बदलापूर ग्रामीण क्रिकेट असोसिएशनची स्पर्धा तशीच चांगली स्पर्धा. त्या स्पर्धेचे मुख्य शिल्पकार सन्माननीय श्रीधरदादा धुळे हे ग्रामीण क्रिकेटचे अध्यक्ष, तसेच उपाध्यक्ष संतोषदादा म्हात्रे, उपाध्यक्ष दिलीपदादा बैकर, या असोसिएशनचे सचिव पप्पूदादा मोरे यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आपल्याला इथे पाहायला मिळते. ग्रामीण खेळाडूंसाठी ग्रामीण संघांसाठी एक चांगलं व्यासपीठ निर्माण करून ठेवलंय. हे आपल्या सर्व अध्यक्ष उपाध्यक्ष सचिव या सर्व मंडळीने आपल्यासाठी एक नवीन पर्वणी दिली आणि ही स्पर्धा राबवली इथे या संघांसाठी. जे 20 गावातील 28 संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झाले. संघांचे देखील मनपूर्वक आभार. ज्याने प्रत्येक वेळोवेळी प्रत्येक सभेसाठी हजेरी लावली आणि प्रचंड प्रतिसाद दिला. या प्रतिसादामुळे आज ही यशस्वी झाली आपली असोसिएट. पण पाहतोय या स्पर्धेचं पहिलं पर्व पावसाळी क्रिकेट स्पर्धा. या पहिल्या पर्वातून आपल्या असोसिएशनची सुरुवात झाली. अतिशय सुंदर खेळमेळीच्या वातावरणात ही चालू असलेली स्पर्धा. आजच्या दिवसात शेवटचा दिवस या स्पर्धेचा. या शेवटच्या दिवशी प्रथम फेरीतील तिसरा सामना आपण इथे पाहतोय बदलापूर विपक्ष एरंजाड या संघांदरम्यान. तर शेवटचा सामना असेल दहिवली विपक्ष वालिवली या 2 संघांदरम्यान. पुढचा चेंडू पुन्हा एकदा सामना करायला अनिकेतचा विचार केला तर चांगली फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते अनिकेत द्वारा. पुन्हा एकदा चेंडू पंचांकडे कटाक्ष टाकलाय. वाईट चेंडू, स्वेर चेंडू, खराब चेंडू. लाईन पाहावी लागेल. चुकीची लाईन आपल्याला पाहायला मिळते किरण याची. धावसंख्या धावफलकावर 30 धावा झाल्यात. अजूनही 10 धावांची गरज असणाऱ्या विजयासाठी 40 धावांचं लक्ष होतं या संघासमोर. 9 चेंडू 10 धावांची गरज. येणारे 9 चेंडू 10 धावा. विचार केला तर दोन्ही बाजूनी समांतर असं निर्णय आपल्याला इथे पाहायला मिळतंय. चालू असलेला सामना समांतर बाजूने. अतिशय चांगली स्पर्धा आपल्याला इथे पाहायला मिळते. आपण पाहतोय अतिशय सुंदर एक खेळमेळीच्या वातावरणात आपण पाहतोय. धावसंख्येचा जर विचार केला तर येणारे 8 चेंडू 10 धावांची गरज. कोणता संघ विजय होईल, कोणता संघ पराभूत होईल याचं उत्तर अजूनही इन्व्हॉल्वमध्ये बंद आहे.
आपल्याला पाहायला मिळेल या चेंडूमध्ये. याचं उत्तर पुन्हा एकदा चेंडू भिरकावून दिलाय अनिकेत त्याच्या बॅटमधून षटकार. पण पाहतोय दुसरा षटकार चेंडू द्यायचा आहे. तर धावसंख्येला एक मोठा कर प्राप्त होता. सामना खुला करून ठेवतोय. तर सर्व संघाला विनंती असेल, आपल्या असोसिएशनचे नियमच असतील असे, ज्या कोणत्या संघाला असोसिएशनच्या ज्या स्पर्धा भरवल्या असतील तर असोसिएशन पूर्णपणे सहकार्य करेल. आणि असोसिएशन व्यतिरिक्त तर कोणता संघ स्पर्धा भरवतो तर ज्या संघाला जिथे प्रवेश नोंदवायचा असेल तर असोसिएशनशी पहिले मीटिंग केली जाईल, तरच तिथे आपण या स्पर्धेचा त्या स्पर्धेत आपला सहभाग नोंदवायचा आहे. आणि असोसिएशनशी जर जो कोणता संघ पहिले असोसिएशनशी चर्चा नसेल तर त्या संघाने जर तिथे सहभाग नोंदवला तर त्या संघाला बाद केले जाईल असोसिएशनमधून, याची नोंद घ्यायची आहे. एकदा चेंडू मारण्याच्या प्रयत्नात शिकट बॅटची काढा घेऊन जातोय. चेंडू फील्ड होतोय तोपर्यंत एक धाव. या षटकाराने पूर्णपणे सामन्याला कलाटणी दिली आहे. सामना खुला करून ठेवलाय. तर विचार केला तर षटक संपलंय. तिसरं षटक. तिसऱ्या षटकाच्या समर्थनानंतर धावसंख्या धावफलकावर 38 धावा. सामना पूर्णपणे झुकलाय. तो म्हणजे बदलापूर संघातर्फे आपल्याला पाहायला मिळतोय. येणारे 6 चेंडू 2 धावांची गरज. फक्त औपचारिकता शिल्लक असेल. येणारे 6 चेंडू 2 धावा. मित्रांनो, काही होऊ शकतो, काय घडू शकतो, काय बिघडू शकतो, आपण पाहू शकता. येणारे 6 चेंडू. तर कालच्या दिवसात विचार केला तर पंकज भोले या खेळाडूने, या गोलंदाजाने जुबिली संघाविरोधात 6 चेंडू निर्धाव फेकले गेले होते. जर असं काही झालं तर एरंगाट संघ इथे विजय होऊ शकतो. असा एक गोलंदाज वापरावा लागेल जो चमत्कार करेल या सामन्यामध्ये. गणेश खरत स्वतः चमत्कार करण्यासाठी उतरले. स्वतः संघ नायक आपण पाहतोय एरंगाट संघाचे. कारण येणारे 6 चेंडू 2 धावांची गरज. परंतु समोर कमी लेखून चालणार नाही. अनिकेत याला अतिशय चांगली फलंदाजी. त्या अनिकेताचा विचार केला तर अनिकेत अद्याप 13 धावांवर खेळतोय, नाबाद खेळतोय. पुन्हा एकदा दुधारी चालवण्याचा प्रयत्न करतोय. एक धाव घेण्यात यशस्वी. स्कोर लेव्हल तर 39 धावा लागल्या धावफलकावर. येणारे 5 चेंडू 1 धावेची गरज. कारण कंपल्सरी चेसिंग असणार आहे. तर 1 धावे करावीच लागेल या बदलापूर संघाला. जर 1 धाव झाली नाही तर कुठेतरी या संघाचा विचार केला जाईल या एरंजाड आणि बदलापूर संघाचा. येणारे 5 चेंडू आपण पाहू शकता. पुढचा चेंडू सामना करेल पुन्हा एकदा अक्षय. शिकट आणि सामना अति सहजतेने विजयी झालाय. तो म्हणजे बदलापूर संघ 4 चेंडू राखून हा सामना आपल्या खिशात घातलाय. 8 गडी राखून हा संघ विजयी झालाय. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. आणि एरंजाड संघाचे सुद्धा कौतुक. तर बदलापूर संघ इथे विजय झाला. विजय संघाचे हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. मॅन ऑफ द मॅचचं पारितोषिक ज्या खेळाडूने चांगली गोलंदाजी साकारली या बदलापूर संघाकडून. पहिलं षटक हाताळलं होतं. फक्त 4 धावा खर्च केल्या. तर गोलंदाज लखन यायचे मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार.